मी तर स्वतः इच्छुक नाही, परंतु कोणी जबाबदारी शेवटी पक्ष जी काय जबाबदारी देते ते घ्यायलाच लागतं. पण मला पर्सनली विचाराल तर मला महाराष्ट्रामध्ये काम करायला आणि महाराष्ट्रासाठी काम करायला आवडतं. जागा वाटपाच्या चर्चा सुरू झालेल्या आहेत आणि अशातच आमदारांना अनेक तरुण लोकांना संधी, म्हणजे बदल होऊन तरुणांना संधी मिळण्याची शक्यता अशी चर्चा आहे. काय एकूण गणित शेवटी हे सगळे निर्णय वरिष्ठांनी घ्यायचे असतात, त्याच्यामुळे त्याच्याबद्दल आम्ही काय बोलणं योग्य नाही. परंतु नव्या रक्ताला संधी देण्याची जर भूमिका घेतली असली तर ती सुद्धा चांगली आहे. त्यानिमित्ताने चांगले विचार आणि नवीन तरुणांचे विचारसुद्धा राजकारणामध्ये येऊ शकतात. परंतु हा सगळा चर्चेचा भाग आहे. मला खरं तर आजचा महत्त्वाचा कार्यक्रम आहे, त्याच्यामुळे मला आपण जायची परवानगी दिली तर मी कार्यक्रम संपल्यानंतर बोलेन. तसं म्हणतात की तुमच्याकडे शिंदेकडाला 5 जागा मिळाल्या तरी खूप आहे. राऊत हे बोलतात त्याच्यावर फारसं आपण कॉमेंट करणं योग्य नाही आणि त्याच्यातून लोक कन्फ्यूज होतात. ते स्वतःच मुळात कन्फ्यूज आहेत, त्याच्यामुळे ते काय बोलतात ह्याचं संशोधन कोणीतरी केलं पाहिजे. मी तर स्वतः इच्छुक नाही, परंतु कोणी जबाबदारी शेवटी पक्ष जी काय जबाबदारी देते ते घ्यायलाच लागतं. पण मला पर्सनली विचाराल तर मला महाराष्ट्रामध्ये काम करायला आणि महाराष्ट्रासाठी काम करायला आवडतं.